छोटंसं एक रील्स हो जात आहे. छोटंच कलिंगड होतं. ही कलिंगड छोटंच होतं, बारीक असताना लय बारीक होतं. पण म्हणलं येतंय का नाही येतंय का नाही, पण शेवट आहे ना ती 2 महिन्याने आलं. आणि मी त्याला अचानक बघितलं. बिना औषधी कलिंगड आहे, बिना औषधी. कधी लक्षात घ्या, तुम्ही किती औषध मारा आणि शेतकऱ्याने जरी किती कलिंगड जरी रानात लावले तर औषधाशिवाय कुठलंच फळ येत नाही. कधी लक्षात घ्या. बटाटा असो, वांगे असो, कुठली तरकारी असू द्या, औषध मारल्याशिवाय येणारच नाही. पण ही ना, मी ना स्वतः घरी बटाटा जरी अर्धा जर चिरला आणि लावला तर 3 महिन्यांनी बटाटा येतो बिना औषधाचा. आणि असं नाही की आपल्या सामान्य भागात बटाटा येत नाही, येतो, पण त्याला बी कष्ट आहे, औषध फवारणी सगळंच द्यावं लागतं. पण मी बिना औषधाचा बी बटाटा लावला होता. 3 महिन्यांनी मी उघडून बघितला, काढला, त्याला भुईमुगाच्या शेंगावणी 2 ते 2.5 किलो बटाटा निघाला होता गावरान बिना औषधी. तसं ही कलिंगड आहे ना, लय लहान होतं. येतंय का नाही येतंय का नाही, बिना औषधी. तुम्हाला माहिती आळी वगैरे आणि ही कीड लागते याला, ह्या कलिंगडला. तर ही कलिंगड आहे ना बिना औषधी, बिना औषधी. कधी लक्षात घ्या, मी तुम्हाला दाखवते, थोडी माहिती देतो मी बिना औषधी. अजून एक छोटंसं एक कलिंगड आहे, त्याला मी अजून 2 महिन्यांनी काढणार आहे. किती मोठं होतंय फक्त मला बघायचं. पण ही बिना औषधी कलिंगड आहे, आतून लाल आहे. एवढं कधी लक्षात घ्या. बस ह्या कलाकाराची रील्स लोकांसाठीच मी धावतो. एक बिना औषधी कलिंगड आणि बिना औषधी कलिंगड बी बघायला मिळणार नाही. आणि तुम्ही हुलग्याचं एक उदाहरण देतो. हुलगं आहे ना, जी गावरान असतं ना, गावरान, आता गावरान बघायला नाहीची. गावरान हुलगं कधी खायचं? आणि छोटंसं एक माडगं असतं ना, माडगं आपलं डेऱ्यासारखं, कधी लक्षात घ्या. त्याच्यात आहे ना, त्याच्यात उकळायचं आणि आजारी जो माणूस असतो फक्त त्याला द्यायचं. पण आता कोण ही करणार नाही आहे. तेव्हा ना त्याचं दुखणंच कधी बी निघून जाईन. कधी लक्षात घ्या, ही जुनी लोकं करत होती, कधी लक्षात घ्या. पण आता काय, थोडं आजारी पडले की माणूस म्हणतो चला दवाखान्यात जावा, किती जावा, काय काय अडचण नाही. शेवट जास्त दुखणं झालं माणसाला दवाखान्यात जावंच लागतं. पण ती फक्त पिऊन बघा. आणि हे कलिंगडाचं एक उदाहरण दिलेलं की बिना औषधीचं कलिंगड आहे, बस. आणि बघाय बी भेटणार नाही. मी तुमच्यासमोर धावतोय. छोटंसं रील्स इथंच संपवतो मी, बस.